अभिनेत्री प्राजक्ता माळीनं मतदारांना आवाहन केलं। आज राज्यातल्या 29 महापालिकांचं मतदान होतं आहे। मतदान करण्याचं अभिनेत्री प्राजक्ता माळीनं आवाहन केलेलं आहे आणि अभिनेत्री प्राजक्ता माळीनं मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन केलेलं आहे। मतदान करा असं प्राजक्ता माळीकडून आवाहन केलेलं आहे। कलाकार म्हणून तुम्हा सगळ्यांना मी कळकळीची विनंती करते की कोणतंही कारण न देता, कोणतेही सबब न सांगता कुठल्याही कारणास्तव मतदान करणं टाळू नका। मतदान हा आपला हक्क आहे, अधिकार आहे आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे आपलं कर्तव्य आहे। आपलं भविष्य, आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य उजळ पाहण्यासाठी मतदान करणं इष्ट आणि मस्ट आहे। तर सगळ्यांना नम्र विनंती, सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेमध्ये, वेळेची मर्यादा लक्षात ठेवा। 5:30 वाजता जो मनुष्य रांगेत असेल तोच मतदान करू शकणार आहे, त्यामुळे उशीर करू नका।